हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू यूट्यूब चॅनल नॉलेजकी. सो फ्रेंड्स, MHT-CET 2021 स्टुडंटसाठी काही इम्पॉर्टंट अपडेट्स आहेत. आणि विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण ज्या विद्यार्थ्यांना फॉर्ममध्ये करेक्शन करायचं आहे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ आहे. आणि ज्यांना करायचं नाही त्यांच्यासाठी सुद्धा खूप इम्पॉर्टंट अशी मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, बघा की विद्यार्थी आहात तुम्ही आणि एकमेकांना तुम्हाला हेल्प करायची आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला माहीत असेल की खूप जणांचा फॉर्म इथं चुकलेला आहे, मिस्टेक झालेली आहे. मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा की कोणाचा फॉर्म इथं मिस्टेक झालेली आहे. ओके, तर बघा ट्विटरवरती मी आलेला आहो आणि ज्या विद्यार्थ्यांना इथं करेक्शन करायचं आहे ते बघा, मी ट्विटरवरती आलेला आहो. तर बघा इथं तुम्हाला काय करायचं आहे, माझ्या ट्विटरवरून मी ट्विट केलेलं आहे, प्लीज डिक्लेअर MHT-CET करेक्शन डेट्स बिकॉज मोर स्टुडंट्स डन मिस्टेक्स इन देअर ॲप्लिकेशन फॉर्म. यामध्ये टॅग केलेलं आहे उदय सामंत सर यांना आणि CMO महाराष्ट्र. तर विद्यार्थी मित्रांनो, बघा तुम्हाला काय करायचं आहे, डिस्क्रिप्शनमध्ये ट्विटरची हे माझी लिंक मिळेल, इथे जाऊन तुम्हाला काय करायचं, याला लाईक करायचं आहे आणि रिट्वीट करायचं. याने काय होणार विद्यार्थी मित्रांनो, ज्यांची मिस्टेक झालेली आहे ते सुद्धा करा, ज्यांची झालेली नाही आहे ते सुद्धा इथं सपोर्ट करा. विद्यार्थी मित्रांनो, हे तुमच्यासाठी आहे. जर तुम्ही एकमेकांना सपोर्ट केला तर तुम्हाला नवीन डेट्स इथं मिळू शकतात MHT-CET फॉर्म करेक्शनसाठी. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही एकमेकाला सपोर्ट करा. ओके, तर बघा हे झालं तुमच्या करेक्शन डेट्ससाठी. तुम्ही जर एकमेकाला पूर्णपणे फुल सपोर्ट केला तर नक्कीच तुम्हाला MHT-CET करेक्शन डेट्स मिळू शकतात आणि त्याबद्दल नक्कीच आपल्याला रिस्पॉन्स इथं मिळू शकतो. ओके, तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक मिळेल, तिथे जाऊन तुम्ही अशा प्रकारे रिट्वीट करा आणि तुम्हीसुद्धा असा कॉपी करून अशा प्रकारे इथं ट्वीट करा. ओके, तर आता ॲडमिट कार्डशी रिलेटेड काय आहे, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला माहीत असेल 2-3 दिवसा अगोदर तुम्हाला ॲडमिट कार्डशी रिलेटेड अपडेट आलेली होती की ॲडमिट कार्ड तुमचे लवकरच इथं जाहीर होणार आहेत. आणि ॲडमिट कार्डबद्दल विद्यार्थी मित्रांनो ऑफिशियली अजून सांगण्यात आलेलं नाही आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या डेटसुद्धा अजून 4 सप्टेंबर टेंटेटिव्ह उदय सामंत सर यांनी सांगितलेलं 4 ते 20 सप्टेंबर दरम्यान आम्ही 2 फेज कंडक्ट करणार आहे MHT-CETचे. पण त्यांनी असं ऑफिशियली डिक्लेअर केलेलं नाही आहे, नोटिफिकेशन पब्लिश केलेली नाही आहे की तुमच्या डेट्स 4 सप्टेंबरपासून एक्झाम होणार आहे म्हणून. तरीसुद्धा तुम्ही तुमच्या स्टडीला सुरू राहा, जेणेकरून कधी पण तुमच्या डेट्स जेव्हा डिक्लेअर होतील तर तेव्हा असं होऊ शकते की 5 ते 10 दिवस अगोदर तुमच्या डेट्स इथं डिक्लेअर होतील, तेव्हा तुम्हाला अभ्यासाला टाईम मिळणार नाही. म्हणून आतापासूनच तुमचा स्टडी तुम्ही सुरू करा, जवळपास तुमच्याकडे 1 महिना तरी आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, तुमचा स्टडी नक्की करा आणि मी तुम्हाला सांगितलं रिट्वीट करायला प्लीज नक्की करा. डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला ट्विटरची लिंक मिळेल, अशा प्रकारे तुम्ही इथं जाऊन रिट्वीट आणि ट्वीट करा. तर विद्यार्थी मित्रांनो, थँक्यू फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ अँड प्लीज शेअर दिस व्हिडिओ विथ युअर फ्रेंड्स. थँक्यू.